भ्रष्टाचार निवारण समिती कोरची येथील पदाधिकाऱ्यांनी गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा, भामरागड व तेलंगणा येथे भेट देऊन विविध माहिती जाणून घेतली. सुरुवातीला समितीच्या पदाधिकाऱ्यांनी तेलंगणा येथील कालेश्वर मंदिराचे दर्शन घेऊन कालेश्वर येथील प्रकल्पाची पाहणी केली आणि या प्रकल्पातून कशी वीज निर्मिती केली जाणार असल्याची माहिती सुद्धा घेतली. नंतर मेडीगड्डा प्रकल्पाची सुद्धा पाहणी करून तेथील माहिती घेतली आहे. त्यानंतर सिरोंचा येथील वडधाम होशील पार्क येथे भेट देऊन विशालकाय डायनासोर्स या लुप्त झालेल्या प्रजातीच्या अवशेषाची माहिती घेतली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी भामरागड तालुक्यातील हेमलकसा येथे लोकबिरादरी प्रकल्प येथे भेट देऊन डॉक्टर अनिकेत आमटे यांची भेट घेतली. डॉक्टर अनिकेत आमटे यांनी या प्रकल्पाची संपूर्ण माहिती दिली. यावेळी भ्रष्टाचार निवारण समितीचे तालुका उपाध्यक्ष तथा निरीक्षक आशिष अग्रवाल, तालुका सचिव भूमेश शेंडे, तालुका सरचिटणीस श्याम यादव, शहर अध्यक्ष चेतन कराडे, उपाध्यक्ष चंदू वालदे, सचिव धम्मदीप लाडे, संघटक अभिजित निंबेकर आदी उपस्थित होते.